कमळ. खडू. खडू. गणपती. गणपती. घर. घर. चटई. चटई. छत्री. छत्री. जहाज. जहाज. झगा. झगा. मंत्र. मंत्र. तरबूज. तरबूज. ठसा. ठसा. डमरू. डमरू. ढग. ढग. बाण. बाण. तबला. तबला. खवा. खवा. दप्तर. दप्तर. धनुष्य. धनुष्य. नळ. नळ. पतंग. पतंग. फणस. फणस. बदक. बदक. भटजी. भटजी. मका. मका. यज्ञ. यज्ञ. रथ. रथ. लसूण. लसूण. वजन. वजन. शहामृग. शहामृग. षटकोन. षटकोन. ससा. ससा. हत्ती. हत्ती. बाळ. बाळ. क्षत्रिय. क्षत्रिय. ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर.